आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला गेल्या दशकभरापासून डॉक्टरांच्या रिक्त पदांच्या समस्येचं जणू ग्रहणच लागलंय। याच कारणामुळे जिल्ह्याच्या मध्यवर्ती शहरात असलेलं हे महत्त्वाचं शासकीय रुग्णालय जणू व्हेंटिलेटरवर असल्यासारखी स्थिती आहे। येथील रुग्णांना सध्या गोवा, बांबुळी, कोल्हापूर, सीपीआर यासारख्या शासकीय रुग्णालयांचा जास्त करून खासगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतोय। अर्थातच रुग्णांना मोठा आर्थिक भुर्दंड पडत असून त्याची ओढाताणही होते। या गंभीर समस्येकडे लोकप्रतिनिधी देखील दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होते। कणकवली उपजिल्हा रुग्णालय हे जिल्ह्यातील मध्यवर्ती शासकीय रुग्णालय असल्यानं कणकवलीसह देवगड, वैभववाडी, मालवण तसेच नजीकच्या रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातूनही रुग्ण उपचारासाठी येत असतात। परिणामी येथील रुग्णसंख्या जिल्हा रुग्णालयापेक्षाही मोठी असते। मात्र मागील कित्येक वर्ष रुग्णालयात स्पेशालिस्ट डॉक्टरांची रिक्त पदे आहेत। विशेष म्हणजे रुग्णालयात डॉक्टरांची 17 पदं मंजूर असतानाही एक स्त्री रोगतज्ञ व एक MBBS असे 2च कायमस्वरूपी डॉक्टर कार्यरत आहेत। आपल्याकडे टोटल 18 पदं आहेत। त्यातलं एक पद हे वैद्यकीय अधीक्षकचं आहे, तर 17 हे आपले नियमित डॉक्टरांचं आहे। त्यातले 2 डॉक्टर हे परमनंट आहेत, मी आणि डॉक्टर सचिन डोंगरे सर, जे की अस्थिरोग तज्ज्ञ आहे आणि मी MBBS आहे। उरलेली 15 पदं ही आपण कंत्राटी बेसिसवरती NRHM थ्रू आणि काही पदं CS सरांच्या ऑर्डर थ्रू भरलेली आहेत। पण त्या पदांमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ आणि रेडिओलॉजिस्ट हे 3 पदं आपल्याकडे सध्या रिक्त आहेत। डॉक्टरांची मंजूर पदं रिक्त असल्यानं NRHM मधील खासगी डॉक्टरांवरच हे रुग्णालय अवलंबून आहे। एकीकडे रुग्णालयात सुसज्ज असा प्रसूती कक्ष आहे, पण इथं स्त्रीरोग तज्ज्ञ अगदी NRHM मधूनही उपलब्ध नाही। परिणामी प्रसूतीच्या रुग्णांचे नाहक हाल होत आहेत। अर्थातच या रुग्णालयातील रुग्णसंख्या घटत चालली असून रुग्णांना कणकवलीतील महागड्या खर्चिक अशा खासगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतोय। आज मी येलोय कणकवली रुग्णालयात, शासकीय रुग्णालयात। खरोखरच अवस्था बघितलंय तर खरं एवढी बिकट अवस्था की 17 पदं असून डॉक्टरांची आज 2च पदं डॉक्टरांची भरलेली आहेत आणि 15 पदं रिक्त, आणि जी भरली आहेत ती कॉन्टॅक्ट बेसिसवर खरोखरच। आणि त्यात मेन म्हणजे बालरोग आणि स्त्रीरोगतज्ञ अजिबात डॉक्टर नाही। ही खरं दुर्दैवाची गोष्ट आहे। पूर्वी शेके डॉक्टर असताना जवळजवळ दिवसातनं 20 ते 25 जास्त डिलेवरी व्हायचे। आता डिलेवरी जर करू झाली तर प्रत्येक पेशंटाक कुडाळ किंवा सावंतवाडी किंवा कोल्हापूर अशाने जावचं लागतं। ही कणकवलीच्या दृष्टीने खरोखरच एक दुर्भाग्याची गोष्ट आहे। तर सर्वप्रथम जी डॉक्टरची उपलब्धता जी आहे, विशेषतः वैद्यकीय अधीक्षक असतील, त्याच्यानंतर मुख्य जी 17 पदं मंजूर आहेत त्याच्यामधली अनेक मोस्टली पदं जी आहेत ती रिक्त आहेत, ती भरली गेली नाही आहेत। त्याच्या व्यतिरिक्त इथे होणारा औषध पुरवठा या संदर्भात जो फॉलोअप आहे, तालुका आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील आणि आपला CS असतील, यांच्या माध्यमातून एक चांगला समन्वय साधून इथला औषध पुरवठा, सर्पदंशाच्या लसी, ह्या ज्या लसीचे विविध औषधोपचार आहेत तो व्यवस्थितपणे उपलब्ध झाला पाहिजे। त्याच्यानंतर या ठिकाणी होतं काय की जे वरिष्ठ पदावरचे अधिकारी या ठिकाणी उपलब्ध होतात, परंतु ते आपल्या वैयक्तिक राजकीय लागेबंद्यांचा किंवा राजकीय कनेक्शनचा उपयोग करून तात्काळपणे बदली करून घेतात आणि समोर उत्तर काय देतात तर आमच्यावर राजकीय प्रेशर आहे। माननीय पालकमंत्री महोदय आणि इतर सर्व लोकप्रतिनिधी यांनी विशेष लक्ष देऊन या ठिकाणची सुसूत्रता समन्वय साधून या ठिकाणी जो डॉक्टरांचा जो शॉर्टफॉल आहे, त्याच्यानंतर औषध पुरवठ्यामधलं जे शॉर्टफॉल आहे, त्याच्यामधलं सुविधांमधला जो शॉर्टफॉल आहे, विशेषतः पेशंट काही वेळा ज्यावेळी ॲडमिटचा विषय होतो त्यावेळी कार्यकर्ते किंवा समितीच्या माणसांना फोन करावा लागतो। ही कुठेतरी शोकांतिका आहे आणि दुर्दैवी बाब आहे। डॉक्टरांना आमची या ठिकाणची विनंती राहील की पेशंट जशा स्थितीत आहे त्याच्या तुम्ही तपासणी करा आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यांना ट्रीटमेंट करा। एखाद्या व्यक्तीला ॲडमिट करण्यासाठी किंवा IV लावण्यासाठी तुम्हाला कार्यकर्ता किंवा समितीच्या सदस्यांची किंवा लोकप्रतिनिधींची गरज का पडते? आणि हे जर सातत्याने होत राहिलं तर मला असं वाटतं की कुठेतरी ह्या यंत्रणेवरती लोकप्रतिनिधी
लोकप्रतिनिधी म्हणजे पालकमंत्री किंवा ह्यांचा अंकुश नाही की काय असं पद्धतीचं चित्र निर्माण होतं, ते निर्माण होऊ नये अशी एक सामान्य नागरिक म्हणून माझी या ठिकाणी विनंती आहे. त्याचसोबत एक फायनल मुद्दा असा राहील की ह्या ज्या रुग्णकल्याण समिती असतात, उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा जिल्हा रुग्णालय किंवा आपलं हे प्राथमिक आरोग्य केंद्र, यांच्या ठिकाणी समित्यांवर नेमणूक होणारे जे सदस्य आहेत ते खरेखुरे कुठेतरी याविषयी तळमळ असणारे काम करणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी त्या पद्धतीने नेमक. कणकवली उपजिल्हा हे पालकमंत्र्यांच्या मतदारसंघातील उपजिल्हा रुग्णालय आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी ह्यावर विशेष लक्ष देऊन या संदर्भात त्याची डॉक्टर पूर्तता आणि सर्वच गोष्टींवरती लक्ष देऊन त्या गोष्ट पूर्णत्वास आणली पाहिजे. धन्यवाद. उपजिल्हा रुग्णालयातील विविध समस्यांबाबत यापूर्वी अनेक आंदोलनं देखील व्हायची, मात्र शेवटच्या काही वर्षांमध्ये ही आंदोलनं देखील घटली असल्याचं दिसतंय. अशा स्थितीत सर्वसामान्यांसाठी कुणी वालीच नाही का असाही प्रश्न उपस्थित होतोय. समस्या अत्यंत गंभीर आहे, त्यामुळे आता केवळ लोकप्रतिनिधीच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांनीच आवाज उठवणं गरजेचं बनलंय. कणकवली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मध्यवर्ती शहर आहे. साहजिकच कणकवली उपजिल्हा रुग्णालय हे जिल्ह्यातील महत्त्वाच्या शासकीय रुग्णालयांपैकी एक आहे. मात्र येथे डॉक्टरांची सातत्याने जी रिक्त पदे असतात, ही पदे आता सर्व रुग्णांसाठी त्यांच्या नातेवाईकांसाठी डोकेदुखी बांधायला लागली आहेत. कधीकाळी हेच उपजिल्हा रुग्णालय आहे ज्यांनी 10 ते 12 वर्षापूर्वी लेप्टोसारखा महाभयंकर रोगही हाताळलेला होता. दुसऱ्या बाजूला याच उपजिल्हा रुग्णालयाने डॉक्टर ज्ञानेश्वर सोडळ असतील, डॉक्टर सहदेव पाटील असतील, डॉक्टर अभिवंत असतील यांच्या रूपाने चांगले वैद्यकीय अधीक्षकही बघितले आहेत. डॉक्टर अभिवंत, डॉक्टर सहदेव पाटील हे उत्कृष्ट सर्जन देखील होते. याच रुग्णालयामध्ये डॉक्टर चांद शिकलगार यांच्यासारखा चांगला स्त्रीरोग तज्ज्ञही होता. ज्यावेळी ह्या रुग्णालयामध्ये महिन्याला शेकडो डिलिव्हरी व्हायच्या, प्रसूती शस्त्रक्रिया व्हायच्या. मात्र मागील काही काळापासून आपण बघितलं आहे तर ह्या रुग्णालयातील डॉक्टरांची रिक्त पदे ही अक्षरशः गंभीर डोकेदुखी रुग्णांसाठी बनलेली आहे. सातत्याने येथील पदं रिक्त असतात. साहजिकच इथलं आज सध्याच्या घडीला 17 पदं जी मंजूर आहेत, या 17पैकी फक्त 2च कायमस्वरूपी डॉक्टर येथे कार्यरत आहेत. त्याच्यापैकी एक डॉक्टर MBBS आहेत तर एक स्वतः अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. साहजिकच या रुग्णालयाला सध्या NRHमधून जे डॉक्टर आहेत त्यांच्यावरती अवलंबून राहावं लागत आहे. मात्र या रुग्णालयामध्ये सध्या स्त्रीरोग तज्ज्ञ उपलब्ध नाही. अगदी कायमस्वरूपी नाहीच आहे, पण NRHमधून सुद्धा उपलब्ध नाही. साहजिकच कधीकाळी ह्या रुग्णालयामध्ये महिन्याला ज्या शेकडो प्रसूती शस्त्रक्रिया व्हायच्या, या शस्त्रक्रिया सदस्यतेत अक्षरशः शून्यावरती आल्या आहेत. आता उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची रिक्त पदं ही समस्या काही आजची नव्हे, अगदी 10 ते 15 वर्षापासून हीच परिस्थिती आहे. विशेष म्हणजे 2014च्या सुमारास याच मुद्द्याला धरून कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक आंदोलनंही झाली. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल आपले विद्यमान पालकमंत्री आणि तत्कालीन आमदार नितेश राणे यांनी देखील कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची रिक्त पदं असतील किंवा अन्य समस्या असतील ह्या विषयाला धरून अनेकदा सातत्याने वेगवेगळी आंदोलनं केलेली आहेत. आता तर नितेश राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहेत. तर दुसऱ्या बाजूला कणकवली उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था ही दिवसेंदिवस आणखी वाईटच होत चालली आहे. साहजिकच उपजिल्हा रुग्णालयाची ही परिस्थिती सुधारावी यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनीही प्रयत्न करावेत अशी मागणी आता रुग्ण असतील किंवा नातेवाईक असतील यांच्याकडून व्हायला लागली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरोडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली.